अब देख तू अब तू गया बेटा. ए फॅन चालू केल्याने वाटे लागले बापूस तिथं बंद करतो. फाल्या सकाळी पेट्रोल गावात की नाही गावात देव जाणो. एक इलेक्ट्रिक गाडी घेऊन टाकू मस्त वेगळी. महिना रे लाईट बिल बापूस तिथं भरतो. या रोजच्या असल्या लाईटीच्या टेन्शन नाही. एक दिवस असला काहीतरी करतले ना की बिलाची कटकटच नाही. बाहेर हो तुझ्या बहिणा. उद्याच कुडाळ जाऊन येते. कारण ह्या सगळ्या समस्यातून मुक्ती म्हणजे देवी महालक्ष्मी कंपनी कुडाळ यांच्याकडे क्वालिटी सोलर बसवून मिळतात. तो एकदा बसवले ना की पोलावरच्या लाईटीचा टेन्शनच नाही. मेन म्हणजे रत्नागिरी कोल्हापूर मधले कॉन्ट्रॅक्टर हैसर येऊन सोलर बसवून जातात आणि सर्व्हिस लांबची असल्यामुळे आपले भरपूर पैसे घसाटतात. आता देवी महालक्ष्मी कंपनी ही कुडाळ मध्येच असल्यामुळे पैसे पण बऱ्यापैकी वाचतात आणि सर्व्हिस पण चांगली मिळतात. लुमिनोज मायक्रोटेकचे ऑथोराइज डिस्ट्रीब्युटरशिप यांच्याकडे जा आणि हे कंपनीवाले MSCB चे अधिकृत वेंडर असत. आतापर्यंत यांच्यानी 300+ प्रोजेक्ट केलेले असत. यांच्याकडे स्टाफ सुद्धा मोठ्या प्रमाणात असतात आणि क्वालिटी काम असल्यामुळे रिपीट कस्टमर पण असत. एकदम बेस्ट सर्व्हिस आणि 2 वर्ष फ्री मेंटेनन्स सुद्धा करून मिळतात. काही प्रॉब्लेम झाल्यास 24 तासाच्या आत माणूस येतात. एवढाच नाही तर 78,000ची गव्हर्नमेंट सबसिडी सुद्धा मिळते. 5.5% कर्ज सेवा सुद्धा उपलब्ध असा. म्हणजेच MSCB वर्क, बँक लोन, सबसिडी ही सगळी कामं देवी महालक्ष्मी कंपनी करून देतेली. याशिवाय 30 वर्षाची वॉरंटी कंपनीकडून तुमका मिळतेली. आणि महत्वाचा म्हणजे सोलर साठी तुम्ही घातलेले पैसे 2 ते 3 वर्षात रिकव्हर होऊन जातले. तर मंडळीनो, तुम्ही सुद्धा तुमच्या घरासाठी, शाळेसाठी, हॉस्पिटलसाठी, हॉटेलसाठी सोलर शोधताय तर आजच भेट द्या कुडाळ मधल्या देवी महालक्ष्मी कंपनी. धन्यवाद.